बघा लास्ट लेक्चरला आपण ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्टाइल त्याचे दोन फॉर्म्युले आपण डिराइव केलेले आहेत. हा ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्टाइल, त्यानंतर आपण डिस्प्लेसमेंट ऑफ प्रोजेक्टाइल ऍट एनी टाइम म्हणजे पोझिशन व्हेक्टरचा फॉर्म्युला केला काढला होता आपण. आर बार इज इक्वल टू आय कॅप एक्स प्लस जे कॅप वाय, त्याचा यूज करून आपण फॉर्म्युला डिराइव केला होता. त्यानंतर व्हेलॉसिटी ऍट एनी पॉइंट अलॉंग द ट्रॅजेक्टरी ऍट एनी इन्स्टंट अलॉंग द मोशन ऑफ द प्रोजेक्टाइल आपण व्हेलॉसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. तर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपण डिराइव केलेला आहे. त्यानंतर मोमेंटम ऑफ प्रोजेक्टाइल ऍट एनी पॉइंट म्हणजे टॉप पॉइंट असेल, एंड पॉइंट असेल, इनिशियल पोझिशन असेल, तर मोमेंटम किंवा चेंज इन मोमेंटमचा फॉर्म्युला सुद्धा आपण डिराइव केला. तर त्याच्यावर बेस्ड काही न्यूमेरिकल्स घेऊया, काही क्वेश्चन्स घेऊया. तर या टॉपिकमध्ये क्वेश्चनचं प्रॅक्टिस असणं महत्वाचं आहे. काही फॉर्म्युले तर माहीत पाहिजेच, कन्सेप्ट माहीत पाहिजेत, पण क्वेश्चनचं प्रॅक्टिस थोडंसं असणं महत्वाचं आहे. कारण इथं लॉजिकल क्वेश्चन्स बरेचसे असतात, हा बऱ्याचशा ट्रिक्स असतात क्वेश्चनमध्ये, त्याचं प्रॅक्टिस थोडं घ्यावं लागेल. हा टॉपिक संपल्यानंतर आणखी थोडे क्वेश्चन्स एक्स्ट्रा घेऊन आपण याचं प्रॅक्टिस करूया. ओके, आता आपण सायमल्टेनियसली पॉईंट वाईज थोडे थोडे क्वेश्चन्स घेतोय. तर हा क्वेश्चन नंबर 4 बघा, फर्स्ट 3 क्वेश्चन्स बेस्ड ऑन ट्रॅजेक्टरी आपण सॉल्व्ह केलेले. सो क्वेश्चन नंबर 4 काय बघा, प्रत्येकानं क्वेश्चन सोडवताना विचार करा की हा क्वेश्चन कसं सोडवता येईल. तुमचं थिंकिंग डेव्हलप होणं महत्वाचं आहे, तुम्हाला हे सुचणं महत्वाचं आहे, तुम्हाला हिंट सुचणं महत्वाचं आहे. ओके, क्वेश्चन नंबर 4 बघा काय आहे. अ बॉडी ऑफ मास एम, बॉडी ऑफ मास 2 kg इनिशियली हॅज अन इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ 3 m/s अलॉंग ओ ई. मग एक डायरेक्शन मांडली मी ओ ई, ह्या ओ ई डायरेक्शनला एक बॉडी मोशन मध्ये आहे ज्याची व्हेलॉसिटी आहे 3 m/s. सो बॉडी इज इन मोशन अलॉंग ओ ई, ह्या डायरेक्शनला बॉडी मोशन मध्ये, समजा इट इज प्रोजेक्टेड लाईक दिस. पुढे क्वेश्चन वाचल्यानंतर आपल्याला पूर्ण आयडिया क्लिअर होईल. ही व्हेलॉसिटी आहे 3 m/s, u इज इक्वल टू 3 m/s अलॉंग ओ ई. मास किती आहे, बॉडीचं मास आहे 2 kg, 2 kg मास आहे बघा. आणि काय म्हणलेलं आहे, अँड इट इज सब्जेक्टेड टू द फोर्स ऑफ 4 N अलॉंग ओ एफ, अलॉंग ओ एफ डायरेक्शन परपेंडिक्युलर टू ओ ई. म्हणजे फोर्स जो अप्लाय झालाय तो फोर्स ह्या डायरेक्शनला अप्लाय झालाय, परपेंडिक्युलर टू ओ ई. म्हणजे ओ एफ ह्या डायरेक्शनला फोर्स अप्लाय झालाय बॉडीवर, आणि तो फोर्स किती आहे, कॉन्स्टंट आहे. कॉन्स्टंट फोर्स म्हणजेच काय, वी नो एफ इज इक्वल टू एम ए, मास तर बदलणार नाही या बॉडीचं. मग कॉन्स्टंट फोर्स म्हणजेच काय, एक्सलरेशन कॉन्स्टंट, हे इथं क्लिक झालं पाहिजे. कॉन्स्टंट फोर्स अप्लाय वाला म्हणजे काय, बॉडी इज मुव्हिंग विथ कॉन्स्टंट एक्सलरेशन. म्हणजे कॉन्स्टंट एक्सलरेशन किती असणार, कॉन्स्टंट एक्सलरेशन इज इक्वल टू एफ अपॉन यम, एफ अपॉन यम. ओके, कॉन्स्टंट फोर्स दिलाय तुम्हाला, फोर्स दिलाय 4 N. फोर्स किती दिलेला आहे, 4 N, आणि मास किती दिलेला आहे, 2 kg. म्हणजे एक्सलरेशन किती आलं, 2 m/s². दॅट मीन्स बॉडी इज मुव्हिंग विथ कॉन्स्टंट एक्सलरेशन अलॉंग व्हर्टिकल डाऊनवर्ड डायरेक्शनला. एक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असते बरोबर आहे, पण त्या एक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचा काहीही रेफरन्स दिलेला नाही आहे. हा प्रोजेक्टाईल असं मेन्शन नाही आहे, किंवा ही बॉडी अंडर ग्रॅव्हिटी स्पेसमध्ये मूव्ह आले असं मेन्शन नाही आहे. इथं ग्रॅव्हिटीचा इफेक्ट घ्यायचा नाही, फक्त अप्लाइड फोर्स आहे परपेंडिक्युलर टू ओ ई. मग समजा हा फोर्स नसता तर बॉडी अलॉंग ओ ई मूव्ह झाली असती, बॉडी ओ पासून ई पर्यंत गेली असती, कॉन्स्टंट स्पीडने गेली असती. पण इकडे फोर्स असल्यामुळे बॉडी कशी मूव्ह होणार सांगा बघा. हा फोर्स कुठं आहे, डाऊनवर्ड आहे. बॉडी प्रोजेक्ट कुठे केले, बॉडी कुठल्या डायरेक्शनला मूव्ह आले, बॉडी इज मुव्हिंग अलॉंग ओ ई, फोर्स इज ऍक्टिंग अलॉंग ओ एफ, परपेंडिक्युलर डायरेक्शनला फोर्स आहे. आणि त्यामुळे ही जी बॉडी आहे, ही बॉडी बघा, हा इनिशियल व्हेलॉसिटी इकडे असल्यामुळे बॉडी इकडे जायला बघणार, पण फोर्स डाऊनवर्ड असल्यामुळं बॉडी अशी मूव्ह होणार लाईक दिस, ही अशी बॉडी मूव्ह होईल. ओके, काय काढायचं तुम्हाला, 4 सेकंदानंतर बॉडीची डिस्टन्स काढायचं आहे फ्रॉम पॉईंट ओ. म्हणजे 4 सेकंदानंतर बॉडी इथं आली, बॉडी कम्स हियर आफ्टर 4 सेकंद, तर ओ पासून बॉडीचं डिस्टन्स काढायचं आहे, ओ पासून पी चं डिस्टन्स काढायचं आहे. म्हणजेच तुम्हाला डायरेक्टली हे डिस्टन्स काढायचं आहे. क्वेश्चन सिंपल आहे, फक्त हे डायग्राम काढली पाहिजे, क्वेश्चन मधला डाटा कळाला पाहिजे. ओके, आता मला सांगा, क्वेश्चन मध्ये असं मेन्शन आहे की ओ ई म्हणजे अलॉंग पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, अलॉंग पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे. म्हणजे ही बॉडी जर इथं येत असेल तर ह्या बॉडीनं एक्स डिस्टन्स पण कव्हर केलंय. किती एक्स डिस्टन्स कव्हर केलं, बॉडी हॅज कव्हर्ड डिस्टन्स ऑफ एक्स. किती एक्स डिस्टन्स कव्हर केलंय बघा, कसं कव्हर केलेलं आहे, तर इथं हे जे डिस्टन्स आहे, इथून नॉर्मल टाकला
दिस इज एक्स डिस्टन्स कवर्ड बाय द बॉडी आणि इथून वाय एक्सिस वर नॉर्मल टाकलं सॉरी एक्स एक्सिस वर तर हे जे डिस्टन्स असणार आहे दिस इज वाय डिस्टन्स कवर्ड बाय द बॉडी आणि मग तुम्हाला हा आर काढायचा असेल तर फॉर्म्युला काय आहे आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर डिस्प्लेसमेंट ऑफ प्रोजेक्टाईल त्याच्यावर बेस्ड क्वेश्चन आहे ओके हा आता एक्स काढायचा आहे हाऊ टू कॅल्क्युलेट एक्स टेल मी कसं काढायचं सांगा एक्स पटकन एक्स कसं काढता येईल व्हेरी गुड एक्स इज इक्वल टू यू इंटू टी कारण त्याचं एक्सलरेशनच नाही हॉरिझॉन्टल डायरेक्शनला फोर्सच नाही आहे हॉरिझॉन्टल डायरेक्शनला म्हणजे व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे सो व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम यू किती आहे थ्री आहे टाइम किती आहे फोर आहे म्हणजे किती आला हा 12 मीटर म्हणजे हे जे एक्स डिस्टन्स आहे ते 12 मीटर मिळालं ओके वाय डिस्टन्स काढावं लागेल तर वाय डिस्टन्स कसं काढायचं तर वाय डिस्टन्स जे आहे ते अंडर कॉन्स्टंट एक्सलरेशन मोशन आहे वाय डायरेक्शनला एक्सलरेशन कॉन्स्टंट आहे आणि एक्सलरेशन कॉन्स्टंट असेल तर आपण डायनामॅटिकल इक्वेशन युज करू शकतो एस इज इक्वल टू म्हणजे वाय इज इक्वल टू यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर यूटी प्लस हाफ एटी स्क्वेअर ओके सो वाय इज इक्वल टू U, y डायरेक्शनला U किती आहे येस y डायरेक्शनला U किती आहे ओ एफ डायरेक्शनला इकडे U ची व्हॅल्यू किती आहे ह्या डायरेक्शनला बोला पटकन येस बोला आदिती भोसले व्हॉट इज वेलॉसिटी लिहिलंय इथं ब्रॅकेट मध्ये इथं मी तुम्ही बोलत राहायचं उत्तर द्यायचं मध्ये मध्ये वन वे लेक्चर नको आहे झिरो कारण बॉडी जर एक्स डायरेक्शनला प्रोजेक्ट केले असेल तर वाय डायरेक्शनला इनिशियल वेलॉसिटी झिरो आहे तर तुम्ही झिरो पुट अप करतो सो झिरो आणि बघा पुढे काय आहे प्लस प्लस हाफ रिटार्डेशन नाही आहे एक्सेलरेशन आहे त्यामुळे पॉझिटिव्ह येणार प्लस हाफ एटी स्क्वेअर ए किती आहे एच व्हॅल्यू टू काढले आपण इंटू टी स्क्वेअर म्हणजेच काय तर फोर स्क्वेअर फोर सेकंड टाइम आहे म्हणजे हा 16 आला म्हणजे किती आला बघा हे 16 हे 22 गेट्स कॅन्सल म्हणजे आन्सर आला 16 मीटर आता मेन आपल्याला काढायचा आर सो हाऊ टू कॅल्क्युलेट आर आर मी वर लिहिलाय फॉर्म्युला आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर म्हणजे 12 स्क्वेअर प्लस 16 स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 144 प्लस 16 चा स्क्वेअर बरोबर आहे ना इज इक्वल टू 400 म्हणजे 20 मीटर आन्सर इज 20 मीटर व्हॉट इज डिस्प्लेसमेंट ऑफ द बॉडी फ्रॉम ओरिजिन 20 मीटर आन्सर इज द थर्ड क्वेश्चन काय आला का सर्वांना यस अमृत क्वेश्चन समजला का यस सर ओके नेक्स्ट बघा ह्या टाइपचा क्वेश्चन येऊ शकतो सिंपल क्वेश्चन आहे व्हरायटी ऑफ क्वेश्चन आपल्याला घ्यायचे आहेत प्रत्येक क्वेश्चन केअरफुली स्टडी करा नेक्स्ट सो क्वेश्चन काय बघा अ बॉडी स्टार्ट्स फ्रॉम ओरिजिन क्वेश्चन नंबर 5 काय आहे अ बॉडी स्टार्ट्स फ्रॉम ओरिजिन हा पण सिंपल क्वेश्चन आहे स्टार्ट्स फ्रॉम ओरिजिन विथ अन एक्सेलरेशन ऑफ 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर अलॉंग एक्स एक्सिस जे बॉडीचं एक्सेलरेशन एक्स डायरेक्शनला 6 आहे अँड 8 मीटर पर सेकंड स्क्वेअर अलॉंग वाय एक्सिस म्हणजे तुम्हाला काय दिलंय बघा ए एक्स दिलाय एक्सेलरेशन अलॉंग एक्स एक्सिस किती आहे 6 मीटर पर सेकंड स्क्वेअर देन ए वाय इज ऑल्सो गिवन एक्सेलरेशन अलॉंग वाय एक्सिस किती आहे 8 मीटर पर सेकंड स्क्वेअर ओके इट्स डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन आफ्टर 4 सेकंड टाइम दिलाय 4 सेकंड आणि डिस्टन्स काढायचं आहे आता सोडला त्या टाईपनं सोडू शकता क्वेश्चन आपण हा कसं सोडवतील बघा कोणता फॉर्म्युला युज करता येईल ओके सो एक्स डिस्टन्स काढायचा आहे कॉन्स्टंट एक्सेलरेशन आहे एक्स डायरेक्शनला कॉन्स्टंट एक्सेलरेशन आहे वाय डायरेक्शनला पण कॉन्स्टंट एक्सेलरेशन आहे कॉन्स्टंट एक्सेलरेशन असेल तर आपण डायनामॅटिकल इक्वेशन युज करू शकतो सो एक्स डायरेक्शनला डिस्टन्स कसं काढणार एस इज इक्वल टू यू टी म्हणजे यू एक्स इंटू टी प्लस हाफ जी टी स्क्वेअर म्हणजे प्लस हाफ जी नाही आहे इथं एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी नाही आहे हाफ ए एक्स इंटू टी स्क्वेअर याच्यामध्ये व्हॅल्यू पुट अप करायचे आहेत यू ची व्हॅल्यू झिरो आहे बॉडी स्टार्ट फ्रॉम ओरिजिन म्हटलंय स्टार्ट फ्रॉम ओरिजिन म्हणजे काय स्टार्ट वाले म्हणजे ओरिजिनलला ओरिजिनला इनिशियल वेलॉसिटी झिरो आहे ही व्हॅल्यू झिरो येणार ओके इज इक्वल टू हाफ हाफ ए एक्स व्हॅल्यू 6 इंटू टी स्क्वेअर 16 म्हणजे आला हा 48 मीटर आला हा सो एक्स डिस्टन्स कवर्ड बाय द बॉडी इज इक्वल टू 48 मीटर सिमिलरली वाय काढू शकतो पण वाय इज इक्वल टू
वाय इज इक्वल टू इथं पण यू झिरो असणार आहे म्हणजेच हाफ ए वाय टी स्क्वेअर इज इक्वल टू हाफ ए वाय ची व्हॅल्यू 8 आहे इंटू टी स्क्वेअर आला 16 म्हणजे किती होतोय बघा हा हा 64 इज इक्वल टू 64 मीटर आला म्हणजे बॉडीनं एक्स डिस्टन्स आणि वाय डिस्टन्स जे कव्हर केलं ते मिळालं आपल्याला तर टोटल काय करायचं टोटल डिस्टन्स फ्रॉम द ओरिजिन काढायचं आहे मगाच्यासारखंच सो टोटल डिस्टन्स फ्रॉम ओरिजिन इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 48 स्क्वेअर प्लस 64 स्क्वेअर तर हे थोडंसं अंदाजे काढावं लागेल बघा काय आन्सर येईल 48 चा स्क्वेअर किती आहे 2304 प्लस 4096 अंडर रूट 6400 6400 म्हणजेच 80 येणार 80 मीटर 16 स्क्वेअर कॉमन काढले तर येते डायरेक्ट 16 स्क्वेअर कॉमन काढायचं का त्याच्यातून 16 रूटच्या बाहेर येते आणि रूट मधली टोटल व्हॅल्यू 5 येते ओके ओके सो कसंही तुमच्या मेथडनं सॉल्व्ह करा मी फक्त मॅथमॅटिकली प्रोसेस सांगतोय तुम्हाला कन्सेप्ट सांगतोय हे सिम्प्लिफिकेशन तुम्ही करा आन्सर 80 येतं बघा बरोबर आहे थर्ड आन्सर दिलेला 80 सिम्पल क्वेश्चन आहे ना म्हणजे डिस्प्लेसमेंट वर मोस्टली अशा टाइपचे क्वेश्चन येणार तुम्हाला एक्स डिस्टन्स काढायचा आहे वाय डिस्टन्स काढायचा आहे फक्त एखादी ट्रिकी व्हॅल्यू असू शकते म्हणजे मगाच्या प्रॉब्लेम मध्ये बघा की फोर्स अलॉंग वाय एक्सिस दिला आहे तर त्यावेळी माहित पाहिजे तुम्हाला वाय डायरेक्शनला तुम्ही कायनेमॅटिकल इक्वेशन युज करा हा एक्स डायरेक्शनला व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असेल तर व्हेलॉसिटी इज इक्वल डिस्टन्स अपॉन टाइम आणि नेट डिस्प्लेसमेंट काढायचं असेल तर आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर हे फॉर्म्युले तुम्हाला युज करता आले पाहिजेत ओके सो क्वेश्चन नंबर 5 चा आन्सर आता थर्ड नेक्स्ट प्रॉब्लेम बेस्ड ऑन व्हेलॉसिटी काल व्हेलॉसिटीचे प्रॉब्लेम्स आपण बघितले व्हेलॉसिटीचे फॉर्म्युले बघितले तर प्रोजेक्टाइल मोशन मध्ये आपण बघितलं आहे हॉरिझॉन्टल डायरेक्शनला व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट व्हर्टिकल डायरेक्शनला व्हेलॉसिटी काय होते चेंज होते इन बॉडी मूव्हिंग फ्रॉम टॉप बॉटम टू टॉप हा व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी गोज ऑन डिक्रीजिंग ऍट टॉप मोस्ट पोझिशन व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी बिकम्स झिरो टॉप टू बॉटम येताना व्हर्टिकल कंपोनंट इन्क्रीज होत जातो आणि बॉटमला व्हर्टिकल कंपोनंट किती असतो जेवढा ओरिजिनला असतो तेवढाच एंडला असतो व्हर्टिकल कंपोनंट ओके अकॉर्डिंग टू कन्झर्वेशन ऑफ एनर्जी तर हे सगळं आपण घेतलं आहे आणि ऍट एनी टाइम टी व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला सुद्धा आपण डिराईव्ह केलेला आहे व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला ओके म्हणजे व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर मध्ये व्हॅल्यू पुट अप करून आपण फॉर्म्युला काढलाय हा इथं हवा असेल तर तुम्हाला मी फॉर्म्युला लिहून दाखवतो व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपण काढलाय व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ लक्षात ठेवा किंवा पटकन डिराईव्ह करता आला पाहिजे यू स्क्वेअर प्लस जी स्क्वेअर टी स्क्वेअर मायनस 2ugt मायनस 2ugt इंटू साईन ऑफ थीटा ब्रदरांना फॉर्म्युला लक्षात नसेल हा लक्षात नसेल तर बेसिक फॉर्म्युला युज करायचा व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर आणि मग व्ही एक्स आणि व्ही वायच्या व्हॅल्यू पुटअप करायच्या ऍट एनी टाइम टी आणि ह्यात पुटअप करायच्या यु विल गेट आन्सर हे दोन फॉर्म्युले आपण व्हेलॉसिटी मध्ये बघितले आता क्वेश्चन काय बघा इन अ प्रोजेक्टाइल मोशन द व्हेलॉसिटी ऍट द मॅक्झिमम हाईट पटकन सांगा बघा यू कॉस थीटा व्हेरी गुड सर्वांना माहिती आहे का हे आन्सर येणार यू कॉस थीटा हा व्हेलॉसिटी ऍट द मॅक्झिमम हाईट म्हणजे ही ट्रॅजेक्टरी असेल समजा सपोज दिस इज अ ट्रॅजेक्टरी ऑफ द प्रोजेक्टाइल ट्रॅजेक्टरी ऑफ द प्रोजेक्टाइल तर टॉप मोस्ट पॉइंटला तुम्हाला व्हेलॉसिटी काढायची आहे टॉप मोस्ट पॉइंटला व्हर्टिकल डायरेक्शनला व्हेलॉसिटी नसतेच इकडे व्हेलॉसिटी झिरो आहे व्हर्टिकलला व्ही इज इक्वल टू झिरो व्ही वाय इज इक्वल टू झिरो मग इथं फक्त हॉरिझॉन्टलला असणार व्ही एक्स आणि हॉरिझॉन्टलची व्हेलॉसिटी नेहमी कॉन्स्टंट असते जी ओरिजिनला असेल तीच असणार ओरिजिनला किती असते यू कॉस ऑफ थीटा तीच इथे असणार यू कॉस थीटा ही झिरो असल्यामुळे हाच रिझल्टंट झाला सो व्हेलॉसिटी ऍट मॅक्झिमम हाईट इज इक्वल टू यू कॉस ऑफ थीटा हा क्वेश्चन महत्वाचा आहे सिम्पल क्वेश्चन आहे थेरॉटिकल आहे समजलं सर्वांना हे एस क्वेश्चन नंबर 6 समजला का हो सर ओके नेक्स्ट क्वेश्चन नंबर 7 कडे जाऊया आपण हळू डिफिकल्ट क्वेश्चन कडे जायचं आपण ओके क्वेश्चन नंबर 7 क्वेश्चन नंबर 7 बघा अ बॉडी इज थ्रोन ऍट अन अँगल ऑफ 30 degrees विथ हॉरिझॉन्टल म्हणजे काय दिलेलं आहे तर अँगल ऑफ प्रोजेक्शन दिलाय बॉडी इज थ्रोन ऍट अन अँगल ऑफ 30 degrees विथ हॉरिझॉन्टल सो थीटा इज इक्वल टू 30 degrees ओके विथ द व्हेलॉसिटी ऑफ 30 meters per second म्हणजे इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन दिलेला आहे 30 meters per second
आफ्टर वन सेकंड इट्स वेलोसिटी विल बी, म्हणजे टी इज इक्वल टू वन सेकंड, एका सेकंदानंतर त्याची वेलोसिटी काढायची आहे. तर मगाशी जो फॉर्म्युला मी लिहिला होता तो डायरेक्टली तुम्ही यूज करू शकता. सो काय फॉर्म्युला बघितला आपण, व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ, इथं फॉर्म्युला लिहिला बघा, ऐका फॉर्म्युला, हा v is equal to square root of u square plus g square t square minus 2u gt sin theta, minus 2u gt sin of theta. Okay, let us go to make a minute. So u square plus g square t square minus 2u gt sin of theta, ha formula hai direct. अदरवाइज डायग्राम काढून तुम्हाला व्ही एक्स काढावं लागेल, पी वाय काढावं लागेल आणि स्क्वेअर रूट ऑफ व्ही एक्स स्क्वेअर प्लस व्ही वाय स्क्वेअर फॉर्म्युला युज करावा लागेल. तर हा फॉर्म्युला आपण डायरेक्ट युज करूया, टू यू जी टी साइन ऑफ थीटा, टू यू जी टी साइन ऑफ थीटा. ओके, टाटा सगळा दिलेला आपल्याला, जीची व्हॅल्यू 10 घ्यायची आहे. सो वॉट इज व्ही? व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ यू स्क्वेअर 900, 30 चा स्क्वेअर. ओके, जी स्क्वेअर ची व्हॅल्यू 100, जी ची व्हॅल्यू 10 घ्यायची आहे, इन टू टी स्क्वेअर 1 मायनस 2, यू ची व्हॅल्यू 30, जी ची व्हॅल्यू 10, टी ची व्हॅल्यू 1, इन टू साईन 30 ची व्हॅल्यू 1/2, दिस टू गेट्स कॅन्सल. सो व्ही इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ 900 प्लस 100 मायनस, हा किती आला 300, म्हणजे किती आला हा 1000 मायनस 300, बरोबर आहे का बघा, म्हणजे स्क्वेअर रूट ऑफ 700. कॅल्क्युलेशन बघा, मे बी माझं कॅल्क्युलेशन थोडस चुकू शकतं, ऑप्शन्स बघूया आपण, 700 आहेत. सो व्हॉट इज द आन्सर? 10√7. फर्स्ट ऑप्शन 10√7, व्हेरी गुड, 10√7. स्क्वेअर रूट ऑफ 700 आहे, म्हणजेच किती येणार आहे 10√7. ऑप्शन दिलेला आहे, सो आन्सर इज करेक्ट, फर्स्ट ऑप्शन येतो. डायरेक्ट फॉर्म्युला युज करा बघा, म्हणजे पटकन कॅल्क्युलेशन येतं. तर तुम्हाला रेग्युलर मेथडने काढायचं असेल व्ही एस व्ही वाय तर काढू शकता, पण थोडासा जास्त वेळ लागणार, कायनामॅटिकल इक्वेशन युज करायला लागणार. हॉरिझॉन्टलला व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम आणि व्हर्टिकलला व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी, तो फॉर्म्युला युज करावा लागेल तुम्हाला, आणि मग दोन्हीचा रिझल्टन काढावा लागेल, तसंही करू शकता तुम्ही. सो आन्सर इज 10√7. क्वेश्चन नंबर 7 चा आन्सर होता 10√7. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 8. अ प्रोजेक्टाइल इज फायर्ड एट एन एंगल ऑफ 30° विथ हॉरिझॉन्टल. गिवन डाटा काय काय आहे? प्रोजेक्टाइल इज फायर्ड एट एन एंगल ऑफ 30° विथ हॉरिझॉन्टल. हॉरिझॉन्टलशी केलेला अँगल आहे म्हणजे अँगल ऑफ प्रोजेक्शन दिलेला आहे 30°. वर्टिकल कंपोनेंट ऑफ व्हेलॉसिटी इज 80 m/s, म्हणजे व्ही एक्स ने इनिशियल दिलेला आहे. वर्टिकल कंपोनेंट ऑफ व्हेलॉसिटी इज 80 m/s, नंतरचा असं मेन्शन नाही आहे, ज्यावेळी मेन्शन नसतं त्यावेळी काय घ्यायचा, यू वाय घ्यायचा. वर्टिकल कंपोनेंट ऑफ इनिशियल व्हेलॉसिटी किती आहे? 80 m/s, 80 m/s. बघा, थोडासा विचार करा, मे बी डायरेक्टली आन्सर येऊ शकतं, मी गिव्हन डाटाला लागलोय. टाइम ऑफ फ्लाइट इज कॅपिटल टी, टाइम ऑफ फ्लाइट दिला आहे कॅपिटल टी, सो टी इज इक्वल टू कॅपिटल टी, म्हणजे ट्रॅजेक्टरी कंप्लीट झालेली आहे टाइम ऑफ फ्लाइट. व्हॉट विल बी द व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन ऍट टी इज इक्वल टू टी बाय टू? टी इज इक्वल टू टी बाय टू ला व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्टाइल व्ही इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. किती सिंपल आहे बघा, कोण सांगू शकतो काय काय दिलेलं आहे? तुम्हाला काय काय दिलेलं आहे? व्हर्टिकल कंपोनेंट ऑफ व्हेलॉसिटी काय असतो? इनिशियल यू साइन ऑफ थीटा. यू साइन थीटा तुम्हाला इनडायरेक्टली दिला आहे 80 m/s, 80 m/s. आणि तुम्हाला काय करायचं आहे? तर ही प्रोजेक्टाइल आपण थ्रो केला, समजा सपोज द प्रोजेक्टाइल इज प्रोजेक्टेड फ्रॉम द टॉप, फ्रॉम द ओरिजिन, ओरिजिन पासून हा प्रोजेक्टाइल आपण थ्रो केला असा, लाईक दिस. ठीक आहे, इथला व्हर्टिकल कंपोनेंट तुम्हाला दिलेला आहे व्हॅल्यू, हा अँगल थीटा आहे प्रोजेक्शन, आणि इथं तुम्हाला व्हेलॉसिटी काढायची टॉपला, टाइम ऑफ फ्लाइट दिलाय कॅपिटल टी आणि टी बाय टू ला म्हणजे तुम्हाला व्हेलॉसिटी काढायची आहे. पण इथं व्हेलॉसिटी किती असते टॉपला सांगा बघा, मगाशीच आपण प्रॉब्लेम घेतलाय, टॉपला व्हेलॉसिटी किती असते? यू कॉस थीटा.
व्हेरी गुड, यू कॉस ऑफ थीटा म्हणजे इथला इथं वेलॉसिटी जर व्ही असेल, इथं वेलॉसिटी व्ही असेल तर व्हीचा व्हर्टिकल कॉम्पोनंट व्ही वाय इज इक्वल टू झिरो असतो, आणि इथं व्ही एक्स जो असतो हा व्ही एक्स हा इज इक्वल टू व्ही साईन ऑफ सॉरी व्ही कॉस ऑफ अल्फा असतो इथला अँगल अल्फा घेतला तर. पण तो आपला अँगल वगैरे काय दिलेला नाही आहे, म्हणजे इनिशियल होरिझॉन्टल कॉम्पोनंट आणि टॉपचा व्हर्टिकल कॉम्पोनंट सेम आहे, म्हणजे इनडायरेक्टली तुम्हाला यू कॉस थीटा काढायचा आहे. कसं काढता येईल थीटा दिला, इथं थीटा दिला म्हणजे यू काढता येईल. सो यू इज इक्वल टू एटी अपॉन साईन थीटा, साईन थर्टी ची व्हॅल्यू वन बाय टू, म्हणजेच यू ची व्हॅल्यू डायरेक्ट मिळाली किती 160. ओके, आणि काढायचं आपल्याला काय यू कॉस ऑफ डायरेक्ट येत आन्सर यू रूट थ्री थर्टी, यू ची व्हॅल्यू 160 आणि कॉस 30 ची व्हॅल्यू रूट थ्री बाय टू. व्हॉट इज द आन्सर? 80 root 3 आन्सर दिलंय बघा 80 root 3. प्रॉब्लेम सोपे आहेत हे, फक्त थोडस आपल्याला क्लिक व्हायला पाहिजे काय करायचं याच्यामध्ये, काय कॅल्क्युलेट करायचं. सिनॉप्सिस परफेक्ट पाहिजे, प्रॉब्लेमचं प्रॅक्टिस पाहिजे. मी टॉपिक मुद्दा म्हणून लेट ठेवला होता, शेवटी ठेवला होता, कारण सुरुवातीला घेतल्यानंतर हा टॉपिक पूर्ण विसरून जातो, परत सगळं ओरिजिन पासून सुरुवातीपासून करावं लागतं. आता घेतल्यामुळे तुम्हाला कसं होईल, आता तुम्ही प्रॅक्टिस सुरू केलं तर एक्झाम येऊपर्यंत तुमचं हे परफेक्ट होऊन जाईल, दररोज थोडं थोडं जरी केलं तरी. ओके, क्वेश्चन्स बघत जायचं नेहमी, हा टॉपिक गॅप ठेवायचं नाही, मध्ये गॅप ठेवला की एक महिनाभर तुम्ही ठेवला समजा गॅप, तर सगळे टेक्निक्स जे आहेत ते विसरून जातात. प्रॉब्लेमचं प्रॅक्टिस नेहमी ठेवायचं. क्वेश्चन नंबर 8 चा आन्सर येतो सेकंड. क्वेश्चन नंबर 9, हे अजून आपण फक्त आता ऑब्लिक प्रोजेक्शन बघालोय, त्यानंतर होरिझोंटल प्रोजेक्शन आहे आणि मोशन ऑन इन्क्लाइन प्लेन पण आहे. आपण जास्त गडबड करायची नाही आहे, स्लोली टॉपिक कव्हर करत जाऊया आपण आणि परफेक्ट करत जाऊया. एक दोन क्वेश्चन या टॉपिकवर असतात, 1D 2D वर. नेक्स्ट आन्सरच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, मी टेक्निक सांगतो कसं डिराईव्ह करायचं. बघा थोडासा ट्रिकी क्वेश्चन आहे पण सिम्पल आहे. या डायग्राम मध्येच मी चेंजेस करतो, इथं जी डायग्राम आहे त्या डायग्राम मध्ये चेंजेस करतो. हे डायग्राम तुम्हाला दिलेले आहे, सी हियर, हे डायग्राम दिलेलं आहे. ओके, सो व्हाट इज द क्वेश्चन? क्वेश्चन काय दिलाय बघा, अ पार्टिकल इज प्रोजेक्टेड फ्रॉम ओ, म्हणजे ओरिजिनला पार्टिकल प्रोजेक्ट केला आपण. पार्टिकल इज प्रोजेक्टेड फ्रॉम पॉइंट ओ विथ वेलॉसिटी ऑफ यू, इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन यू दिलेला आहे. इन अ डायरेक्शन मेकिंग अँगल ऑफ अल्फा विथ होरिजेंटल, म्हणजे अँगल ऑफ प्रोजेक्शन जो आहे त्याला इथं अल्फा म्हणलेला आहे. दिस इज अँगल ऑफ प्रोजेक्शन अल्फा. ओके, At any instant, its position is at point P. Diagram दिलेला आहे. तर एका इन्स्टंटला त्याची पोझिशन समजा इथं आहे, म्हणजे पार्टिकल हा इथून असा मून इथंपर्यंत पी पॉइंट आला. दिस इज अ पॉइंट पी, हा पी पॉइंट आहे आणि पी पॉइंटला हा पार्टिकल आला. इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन यू आहे, नोटेशन थोडेसे मोठे काढतोय मी. ओके, आणि हा पॉइंट ओ आहे. दिस इज अ पॉइंट ऑफ प्रोजेक्शन, इनिशियल वेलॉसिटी ऑफ यू. ओके, आता काय दिलंय, हा पार्टिकल इथं टी इन्स्टंटला आला ऍट राईट अँगल्स टू द इनिशियल डायरेक्शन. आता त्याची मोशन कशी आहे, अलॉंग टँजेंट असते. मग ही जी अलॉंग टँजेंट डायरेक्शन आहे ती कशी आहे, राईट अँगल टू द इनिशियल डायरेक्शन. इनिशियल डायरेक्शन म्हणजे इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन आहे त्याला राईट अँगल आहे, म्हणजे हा अँगल 90 आहे. डायग्राम दाखवलेला आहे बघा, हा अँगल 90 आहे. ओके, काय म्हटलंय पुढं, इट्स वेलॉसिटी ऍट पॉइंट पी, इथली वेलॉसिटी किती असेल हा व्ही काढायचा आहे. डायग्राम सर्वांना कळली की सांगा मला, यस डायग्राम सर्वांना कळली का? आता ह्या टेक्निक काय आहे, टेक्निक काय युज करायचं बघा. ह्या क्वेश्चन मध्ये होरिझोंटल कॉम्पोनंट ऑफ वेलॉसिटी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, हे टेक्निक युज करायचं आहे. होरिझोंटल कॉम्पोनंट ऑफ वेलॉसिटी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट, आणि ह्या पॉइंटला पी पॉइंटला मला वेलॉसिटी काढायची आहे. पी पॉइंटला वेलॉसिटी काढायची म्हणजे व्हीची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. आन्सर कशाच्या फॉर्म मध्ये, यू च्या फॉर्म मध्ये. यू कॉस थीटा, यू टॅन थीटा, यू कॉट थीटा, यू सेक थीटा, आणि एक ऑप्शन इथं आहे यू कोसेक थीटा, कोसेक अल्फा. अल्फा आहे म्हणजे इन टर्म्स ऑफ अल्फा आन्सर्स आहे. डायग्राम सर्वांना काय आले का, क्वेश्चन काय आला का सांगा पटकन.
आंसर यस सर. ओके आता कसा सॉल्व करायचा बघा क्वेश्चन. तर इथे टेक्निक आहे होरिझोंटल कंपोनंट ऑफ वेलोसिटी ऑलवेज रिमेन्स कॉन्स्टंट. यू चा होरिझोंटल कंपोनंट इनिशियल किती असणार आहे? यू कॉस ऑफ अल्फा, थीटाच्या ऐवजी नोटेशन अल्फा आहे, यू कॉस ऑफ अल्फा. आणि इथं होरिझोंटल कंपोनंट किती असणार आहे? हा इथं होरिझोंटल कंपोनंट किती असणार आहे? यू साइन अल्फा, यू कॉस अल्फा. यू कॉस अल्फा बरोबर असणार आहे, पण इथला अँगल वेगळा असणार ना आता, म्हणजे इन टर्म्स ऑफ फी पाहिजे असेल. हा इथं असणार आहे, समजा इथं अँगल मी फाय घेतला, हा फॉर एक्झाम्पल फाय घेतला, तर फी कॉस ऑफ फाय, फीचा कंपोनंट. इथं व्ही कॅन बी रिझॉल्व इंटू टू कंपोनंट, हा अँगल वेगळा असणार आहे, फाय असणार आहे. सो इथं आला व्ही साईन ऑफ फाय, हा मला नकोच आहे. म्हणजेच यू कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू व्ही कॉस ऑफ फाय. इथं पण क्लिअर झालं? अंजुम का आलं का हे? यस हो सर. ओके आता लक्ष द्या, आता हिंट काय बघा तुम्ही, आता टेक्निक काय आहे. तर समजा मी हा जो पॉइंट पी आहे इथून एक्झॅक्टली होरिझोंटल लाईन काढली अशी, एक्झॅक्टली होरिझोंटल लाईन ड्रॉन फ्रॉम द पॉइंट पी, तर हा अँगल अल्फा असेल तर हा अँगल काय असणार? हा अँगल किती असणार? तर बघा की इनिशियल प्रोजेक्शन अँगल किती अल्फा आहे, तर हा काय असणार? या दोन लाईन पॅरलल झाल्या, होरिझोंटल लाईन ही पण होरिझोंटल लाईन आहे, हा अँगल किती येणार? अल्फाच येणार सर. अल्फा येणार, ऑलरेडी वरचा 90 आहे, तर वर जो ट्रायंगल तयार झाला आहे ह्या ट्रायंगल मध्ये हा अँगल किती येणार? 90 मायनस अल्फा. एक 90 आहे, दुसरा अल्फा आहे, तिसरा 90 मायनस अल्फा येणार ना. यस क्लिअर झालं का नाही? बोला पटकन. अनिकेत का आलं का नाही? वर जो ट्रायंगल तयार झाला आहे एक अँगल 90 आहे, दुसऱ्या दोन्ही कोणाची बेरीज 90 आला पाहिजे, महा अल्फा आहे तर हा 90 मायनस अल्फा, महा अपोजिट अँगल फायचा आहे, म्हणजे इनडायरेक्टली फायची व्हॅल्यू किती आली? 90 मायनस अल्फा. आता पुटअप करतो मी. सो यू कॉस ऑफ अल्फा इज इक्वल टू व्ही, आणि कॉस ऑफ हा 90 मायनस अल्फा. कॉस 90 मायनस अल्फा म्हणजे काय? साईन अल्फा. साईन ऑफ अल्फा, कॉस 90 मायनस थीटा म्हणजे साईन थीटा असतो, सो कॉस 90 मायनस अल्फा म्हणजे साईन अल्फा. आता काय करायचं? मला व्ही काढायचं, आपलं एम आय मला व्ही काढायचं आहे. सो व्हॉट इज व्ही? व्ही इज इक्वल टू यू, आणि कॉस अपॉन साईन म्हणजे काय? कॉट अल्फा. कॉट अल्फा, कॉट, कॉट अल्फा. सो आन्सर शुड बी यू कॉट ऑफ अल्फा. फायनल आन्सर यू कॉट ऑफ अल्फा. सो सेकंड बघा, कोणती स्टेप समजली नसेल तर विचारा मला, महत्वाचा क्वेश्चन आहे, हे तुम्ही लक्षातच ठेवा. आन्सर ज्यावेळी इनिशियल वेलॉसिटी आणि इन्स्टंटेनियस वेलॉसिटी एकमेकाला परपेंडिक्युलर असतात, लक्षात घ्या, त्यावेळी इथला अँगल हा 90 मायनस अल्फा असतो, लक्षात ठेवायचं, 90 मायनस थीटा असतो, एवढं लक्षात ठेवा. आणि वेलॉसिटी व्ही इज इक्वल टू यू कॉट ऑफ अल्फा, हे हा एक सिनॉप्सिस आहे ऍक्च्युली, हा लक्षात ठेवायचा. इफ इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन अँड इन्स्टंटेनियस वेलॉसिटी आर परपेंडिक्युलर टू इच अदर, देन व्ही इज इक्वल टू यू कॉट ऑफ अल्फा. यू कॉट ऑफ थीटा म्हणू शकतो आपण, इथं अल्फा नोटेशन दिलेलं आहे, पण थीटा म्हणू शकतो. यस क्लिअर? येस सर. ओके हे सगळे महत्वाचे क्वेश्चन्स आहेत, टिपिकल क्वेश्चन्स आहेत, लक्षात ठेवा हे. ओके नेक्स्ट क्वेश्चन नंबर 10. आता हे तुम्ही सांगू शकता, एक दोन मिनिटं वेळ आहे तुम्हाला सर्वांनी विचार करायच्यावर. मी विचारल त्यांनाच आन्सर सांगायचं, दोन मिनिटं तुमच्याकडे आहेत, बरोबर? दोन मिनिटांनी तुम्हाला विचारणार, प्रत्येकाने क्वेश्चन वाचा. मी ज्याला विचारल त्यांना सांगायचं आहे, डायरेक्ट आन्सर येऊ शकतं विदाउट कॅल्क्युलेशन. हा एक महत्वाचा क्वेश्चन आहे, अतिशय महत्वाचा क्वेश्चन आहे, अशा टाइपचे क्वेश्चन येऊ शकतात. पुढे बऱ्याच ठिकाणी ही कन्सेप्ट युज करायची आहे.
क्वेश्चनचं मीनिंग समजावून घ्या, एका सेकंदात आन्सर येईल डायरेक्ट. विचार करा सर्वांनी, मी विचारणार आहे. पहिला क्वेश्चन वाचून सर्वांचा मला हिंट एक देतो मी, पण पहिला विचार करा प्रॉब्लेम वर प्रत्येकानं. सेकंड ऑप्शन सर. ऑप्शन सेकंड दिला आहे, व्हेरी गुड. कोण सॉल्व्ह केले आन्सर? सर ओके व्हेरी गुड, आन्सर सेकंड येतो, अगदी बरोबर आहे. आणि कोणाचा आन्सर आलाय का बघा, हर्ष. खुशी? यस सर. सेकंड आलाय. कोणती कन्सेप्ट युज केली सांग बघा खुशी. वर्टिकल वेलोसिटी दोघांची सेम असायला पाहिजे. व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड. हे क्लिक झाले की प्रॉब्लेम संपलाच. तुम्हाला एक हिंट देतो मी, अशा टाइपचा एक सिनॉप्सिस आहे, मी तुम्हाला घेतलेलं नाही आहे, तर हा सर्वांना माहित असेल, बघा लक्ष द्या. थोडस मी आउट ऑफ क्वेश्चन जातोय. समजा एक व्हेकल आहे, ह्याच्यावर सुद्धा क्वेश्चन येऊ शकतो, लक्षात घ्या. व्हेकल आहे आणि हे जे व्हेकल आहे हे समजा हे मोशन मध्ये आहे, कॉन्स्टंट स्पीड न मोशन मध्ये आहे. व्हेकल इज मुव्हिंग विथ कॉन्स्टंट स्पीड टुवर्ड्स राईट. हा ट्रक आहे समजा, ओपन ट्रक आहे, आणि हा इकडं राईटला चाललाय विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी ऑफ व्ही. द ट्रक इज मुव्हिंग विथ कॉन्स्टंट व्हेलॉसिटी व्ही टुवर्ड्स राईट. समजा असा क्वेश्चन आला की याच्यावर एक पर्सन उभारलेला आहे, अ पर्सन इज स्टँडिंग ऑन द ट्रक. ह्या ट्रकवर एक पर्सन उभारलेला आहे, स्टँडिंग ऑन द ट्रक, अँड ही थ्रोज अ बॉल इन एक्झॅक्टली अपवर्ड डायरेक्शन. जोरात बॉल फेकतो तो असा वर. ट्रक मोशन मध्ये असताना, ट्रक कॉन्स्टंट स्पीडनं मोशन मध्ये आहे, आणि तो एक्झॅक्टली व्हर्टिकल बॉल फेकतो, तर तो बॉल तो कॅच करू शकेल का? ट्रक मोशन मध्येच आहे, ट्रक थांबणार नाही आहे, चालू ट्रक आहे, चालू ट्रक मध्ये तो उभारलेला आहे, आणि त्यानं बॉल वर असा फेकलेला आहे, आणि ट्रक इकडे चाललेला आहे. समजा ट्रक इथपर्यंत आली तर बॉल कुठे पडेल? तर ऑप्शन असतील, बॉल विल फॉल इन द बॅक ऑफ द ट्रक, बॅक साइड ऑफ द ट्रक. सेकंड, बॉल विल फॉल इन द फ्रंट साइड ऑफ द ट्रक. बॉल विल फॉल इन द हँड ऑफ द पर्सन. नन ऑफ दिस, असे ऑप्शन असतील तर काय आन्सर येणार? हँड ऑफ द पर्सन. हँड ऑफ द पर्सन आन्सर येणार का बघा, कारण ट्रक मोशन मध्ये आहे, बरोबर आहे, हॉरिझॉन्टल डायरेक्शनला व्ही स्पीडनं. मग ज्यावेळी हा बॉल फेकणार, बॉलला त्यानं फोर्स अप्लाय केला अपवर्ड डायरेक्शन, म्हणजे ह्या पर्सननं बॉलला व्हर्टिकल वेलॉसिटी दिलेली आहे. कोणती वेलॉसिटी दिली? व्हर्टिकल वेलॉसिटी दिली. पण ट्रकनं याला हॉरिझॉन्टल वेलॉसिटी दिलेली आहे. ट्रकची जी हॉरिझॉन्टल वेलॉसिटी असेल, जी पर्सनला आहे, तीच ह्या बॉलला असणार आहे. म्हणजे बॉलला व्हर्टिकल वेलॉसिटी पण मिळाली आणि हॉरिझॉन्टल वेलॉसिटी पण मिळाली. तर मग बॉल असा व्हर्टिकल जाणार नाही आहे. जरी त्यानं बॉल व्हर्टिकल फेकला असेल, तरी बॉल हा असा जाईल लाईक दिस. बॉलची मोशन अशी असेल, म्हणजे ग्राउंडवर जो दुसरा पर्सन उभारलेला आहे स्टेडी फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये, हा जो पर्सन ट्रकवर आहे तो इनर्शियल नॉन इनर्शियल फ्रेम ऑफ रेफरन्स मध्ये आहे, त्याला बॉल असं वर जातानाच दिसणार. पण जो ग्राउंडवर पर्सन उभारलेला आहे त्याला बॉल हा असा जाताना दिसणार लाईक दिस. म्हणजे ज्यावेळी ट्रक समजा इथं येईल, ट्रक ज्यावेळी इथं येईल, पर्सन ज्यावेळी इथं असेल त्यावेळी बॉल इथं असणार आहे. हा पर्सन ज्यावेळी इथं येईल ट्रक मधून त्यावेळी बॉल इथं असणार आहे. हा पर्सन ज्यावेळी इथं येईल त्या ठिकाणी त्यावेळी बॉल इथं असणार आहे. हा पर्सन ज्यावेळी इथं येईल त्यावेळी बॉल बरोबर याच्या हातात असणार आहे. काल का सर्वांना आहे? इथं कन्सेप्ट कुठली युज केली की ह्या ट्रकची हॉरिझॉन्टल वेलॉसिटी आणि ह्या बॉलची हॉरिझॉन्टल वेलॉसिटी काय आहे? यस सेम आहे. ह्या ट्रकची जेवढी वेलॉसिटी आहे तेवढीच ह्या बॉलला मिळाले, आणि हॉरिझॉन्टल वेलॉसिटी कधीही चेंज होत नाही आहे.
त्यामुळं जेवढं डिस्टन्स ह्या ट्रकनं कव्हर केलंय हॉरिझॉन्टल तेवढाच बॉल कव्हर करायला पाहिजे, म्हणजे बॉल बरोबर हातात येणार. समजा हाच क्वेश्चन असा असेल, ट्रक एक्सलरेटेड मोशन मध्ये आहे तर काय होईल सांगा बघा. ट्रक एक्सलरेटेड मोशन आहे, ट्रकचा स्पीड कंटिन्युअसली वाढत चाललाय, ट्रक फास्ट मूव्ह आलंय, स्पीड वाढत चाललाय, बॉल वर थ्रो केला एक्झॅक्टली व्हर्टिकल, तर बॉल कुठं पडणार? हा हातात पडेल का समोर पडेल, बॅक साईडला पडेल? बॅक साईड. व्हेरी गुड, बॅक साईडला पडणार. कारण बॉल ज्यावेळी वर फेकणार तेव्हा बॉल अंडर द एक्शन ऑफ ग्रॅव्हिटी आहे, म्हणजे जी चेंज होणार नाही आहे. हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इनिशियल जेवढी असेल तेवढी शेवटपर्यंत असणार, मात्र ट्रकचा स्पीड वाढत चाललाय, ट्रक पुढे जाणार बॉल मागे पडणार. आणि ट्रक जर रिटार्डेड मोशन मध्ये असेल, म्हणजे बॉल फेकल्या ट्रकनं ब्रेक लावला, तर हा बॉल हा ट्रकच्या पुढे पडणार. तर हे तीन कन्क्लुजन आहेत. युनिफॉर्म मोशन मध्ये ट्रक असेल तर बॉल बरोबर हातामध्ये पडणार ट्रक पुढे गेल्यानंतर सुद्धा. हा एक्सेलरेटेड मोशन असेल तर बॅक साईडला पडणार, रिटार्डेड मोशन असेल तर फ्रंट साईडला पडणार. तर हे कन्क्लुजन जे आहेत हे लक्षात ठेवा, याच्यावर बेसडच हा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन काय सांगतो की इथून U1 एवढ्या स्पीडनं मी बॉडी थ्रो केली, ऍट द सेम टाइम सेकंड बॉल इथून मी प्रोजेक्ट केला व्हर्टिकली अपवर्ड ऍट द सेम टाइम, दोन्ही एकाच वेळी फेकले, तर हे कोलाइड होणार आहे हे मेन्शन आहे प्रॉब्लेम मध्ये. हे दोन्ही बॉल इथे कोलाइड झाले, समजा इथे कोलाइड झाले, त्याचा अर्थ ह्या सेकंड बॉलनं हे व्हर्टिकल डिस्टन्स कव्हर केलं आणि फर्स्ट बॉलनं हे जे व्हर्टिकल डिस्टन्स कव्हर केलं हे सेम आहे. दोघांनी कव्हर केलेलं व्हर्टिकल डिस्टन्स सेम आहे, सेम टायमिंग मध्ये कव्हर केलं, म्हणजे दोघांची व्हर्टिकल व्हेलॉसिटी काय आहे सेम आहे. मग ह्या पहिल्या बॉडीची व्हर्टिकल व्हेलॉसिटी काय असणार आहे, U1 साइन ऑफ 30, आणि सेकंड बॉडीची व्हर्टिकल व्हेलॉसिटी काय असणार आहे, ती फक्त व्हर्टिकलच आहे, किती आहे U2, म्हणजे U1 साइन थिटा इज इक्वल टू U2 ही कन्सेप्ट युज करायची आहे. म्हणजे U2 ची व्हॅल्यू काय असणार बघा, U2 इज इक्वल टू U1 आणि साइन 30 ची व्हॅल्यू 1/2, म्हणजे U1/2 इज इक्वल टू U2, म्हणजे U1 इज इक्वल टू 2 times U2, U1 इज इक्वल टू 2 times U2, आन्सर इज सेकंड. यस, कन्सेप्ट क्लिअर झाले का? महत्वाची कन्सेप्ट आहे म्हणून मी एक्झाम्पल दिलं एक्स्ट्रा. यस बोला पटकन, कन्सेप्ट क्लिअर झाले का? येस सर. ओके, मग याच्यामध्ये अशा टाईपचे क्वेश्चन्स आहेत, अ मंकी इज हँगिंग फ्रॉम द ब्रांच ऑफ द ट्री, आणि समजा आपण त्याला बुलेट फायर करतोय मंकीवर, आणि बुलेट फायर केल्यानंतर मंकीनं त्याच वेळेला समजा हात सोडले ब्रँचचे, मंकी फॉल्स डाऊन, तर त्याला स्ट्राईक होण्यासाठी किती अँगलनं बुलेट फायर करायला पाहिजे, अशा टाईपचे क्वेश्चन आहेत. त्याच्यामध्ये सेम टाईपचं टेक्निक आपल्याला युज करायचं आहे. नंतर आपण क्वेश्चन तसे आले तर घेऊया, आपण 2D मध्ये नंतर क्वेश्चन येतील त्यावेळी आपण बघूया ते. ओके, द व्हर्टिकल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट ही कन्सेप्ट युज करायची आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 11 बघा, क्वेश्चन काय आहे, क्वेश्चन नंबर 11 2 seconds after projection, projectile is traveling in a direction inclined at 30 degrees to the horizontal. म्हणजे डायग्राम थोडीशी आपल्याला ड्रॉ करावं लागेल. वर्टिकल डायरेक्शन ही, हॉरिझॉन्टल डायरेक्शन. द प्रोजेक्टाइल इज फायर्ड फ्रॉम द ओरिजिन, कन्सिडर करूया आपण, प्रोजेक्टाइल हॉरिझॉन्टल डायरेक्शनला मूव्ह आलेला आहे. ओके, सो सपोज दिस इज द प्रोजेक्टाइल मोशन, बॉडी अशी मूव्ह आलेली लाईक दिस, इट फॉलोज पॅराबॉलिक पाथ. आता क्वेश्चन कडे जाऊया आपण. इथून बॉडी प्रोजेक्ट केली आपण, बॉडी इज प्रोजेक्टेड फ्रॉम द ओरिजिन. आता क्वेश्चन मध्ये काय मेन्शन आहे बघा, क्वेश्चन मध्ये काय मेन्शन आहे, 2 seconds आफ्टर प्रोजेक्शन अ प्रोजेक्टाइल इज ट्रॅव्हलिंग इन द डायरेक्शन इनक्लाइंड ऍट 30 degrees टू द 30 degrees टू द हॉरिझॉन्टल आफ्टर 1 more second. पुढे क्वेश्चन कंटिन्यू आहे. तर क्वेश्चनचं मिनिंग काय बघा, इथं व्हेलॉसिटी दिलेली आहे आपण समजा यू, इनिशियल व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन यू, हा अँगल दिलाय का आपल्याला? यस, हा अँगल दिलाय का? हा अँगल दिलेला नाही आहे. 2 seconds आफ्टर प्रोजेक्शन, प्रोजेक्शन झाल्यानंतर 2 seconds नंतर समजा पार्टिकल इथं आला, फॉर एक्झाम्पल 2 seconds नंतर पार्टिकल इथं आला, इथं व्हेलॉसिटी अशी असणार. ओके, ही व्ही मानतो मी. 2 seconds आफ्टर प्रोजेक्शन, म्हणजे इथून इथपर्यंत याला 2 seconds लागले, ओ पासून पी पर्यंत याला 2 seconds लागले. आफ्टर 2 seconds प्रोजेक्शन अ प्रोजेक्टाइल इज ट्रॅव्हलिंग इन द डायरेक्शन इनक्लाइंड 30 degrees विथ हॉरिझॉन्टल, म्हणजे 2 seconds नंतर पार्टिकल कसा मूव्ह लागला आहे, तर हॉरिझॉन्टलशी 30 degrees, म्हणजे हा अँगल दिलाय 30 degrees. हे कळलं का?
थीटा 30 घेतला तर आन्सर चुकलं. दोन सेकंदानंतर तो 30 डिग्री अँगल करायला असं मेन्शन आहे टू द हॉरिझॉन्टल. आणि पुढे काय म्हटलंय बघा, आफ्टर वन मोर सेकंद, आणखीन एका सेकंदानंतर इट इज ट्रॅव्हलिंग हॉरिझॉन्टली. म्हणजे काय सांगा, कुठे आला पार्टिकल आता? आणखीन एक सेकंदानंतर कुठे आला? यस, टॉपला आला. आफ्टर वन मोर सेकंद इट इज ट्रॅव्हलिंग हॉरिझॉन्टली. एक्झॅक्टली हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी कुठे असते? फक्त टॉपला असते. म्हणजे एका सेकंदानंतर इथं आला, म्हणजे इथून इथं याला ओ टू पी याला 2 सेकंद लागले, आणि पी टू टॉप याला 1 सेकंद लागला. म्हणजे इनडायरेक्टली तुम्हाला काय दिलं हे? व्हॉट इज गिव्हन? टाइम ऑफ असेंट दिलाय. व्हेरी गुड, टाइम ऑफ असेंट म्हणजे टोटल ट्रॅजेक्टरीचा हाफ टाइम दिलाय, म्हणजेच टाइम ऑफ असेंट दिलाय. इथे लिहितो मी टाइम ऑफ असेंट इज गिव्हन. सी हियर, एक मिनिट. टाइम ऑफ असेंट इनडायरेक्टली दिलेला आहे. सो टाइम ऑफ असेंट इज इक्वल टू 3 सेकंद. ओ पासून पी याला 2 सेकंद, पी पासून टॉपला जायला 1 सेकंद, असा टाइम ऑफ असेंट दिलाय 3 सेकंद इनडायरेक्टली. द मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ इट्स विलॉसिटी आर, म्हणजे हा व्ही काढायचा आहे. मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ इट्स विलॉसिटी, मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ इट्स विलॉसिटी आर, मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन कॅल्क्युलेट करायचं आहे. ओके, कसं काढता येईल बघा. मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन म्हणजे कशाचं काढायचं आहे? इथली विलॉसिटी तर व्ही दिलेली आहे, डायरेक्शन तर 30 दिलेले आहे. ऍक्च्युली क्वेश्चन मध्ये मेन्शन पाहिजे होतं. ऑप्शन्स काय काय दिले बघा. ऑप्शन्स 20 विचारले बहुतेक सर. म्हणजे इथं दिलेलं नाही आहे, हा अँगल तर ऑलरेडी दिला आहे. मग डायरेक्शन विचारले म्हणजे ही डायरेक्शन तुम्हाला दिले म्हणजे विचारणार नाही आहे. जिथं क्वेश्चन मध्ये मेन्शन पाहिजे होतं मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन ऑफ इनिशियल व्हेलॉसिटी, इट्स इनिशियल व्हेलॉसिटी असं मेन्शन पाहिजे होतं, तर आपण ते इझिली सॉल्व्ह करू शकतो. ओके, आपण काढूया इनिशियल व्हेलॉसिटी आणि त्याचं डायरेक्शन म्हणजे थीटा काढायचा आहे, थीटा अँगल ऑफ प्रोजेक्शन काढायचा आहे. ओके, मला सांगा व्हॉट इज टाइम ऑफ असेंट, फॉर्म्युला फॉर टाइम ऑफ असेंट, बेसिक फॉर्म्युला फॉर टाइम ऑफ असेंट आठवतो कोणाला? आपण डिराइव करायचं आहे नेक्स्ट लेक्चरला, पण आता तुम्हाला आठवतो का टाइम ऑफ असेंट काय आहे? यू साइन थीटा अपॉन जी. टू साइन ऑफ थीटा अपॉन जी, व्हेरी गुड. टाइम ऑफ फ्लाइट चा 2u sin θ अपॉन जी आहे, आणि इथं यू साइन थीटा अपॉन जी, पण ही व्हॅल्यू दिले 3. सो 3 इज इक्वल टू यू साइन ऑफ थीटा अपॉन जी. जी ची व्हॅल्यू 10 घेतली आपण, तर 10 इकडे मल्टिप्लाय ला 30 झाला, म्हणजे यू आपल्याला मिळाला यू साइन ऑफ थीटा ची व्हॅल्यू मिळाली यू साइन थीटा इज इक्वल टू 30. हा एक डाटा आपल्याला मिळाला आता, यू साइन ऑफ थीटा इज इक्वल टू 30. टाइम ऑफ असेंटच्या फॉर्म्युल्यावरून आपल्याला यू साइन ऑफ थीटा मिळाला. ओके, हे इक्वेशन नंबर 1 घेऊया आपण. एक व्हॅल्यू मिळाली मला यू काढायचं आहे, थीटा काढायचा आहे. दोन्ही व्हॅल्यू अननोन आहेत, दोन्ही व्हॅल्यू अननोन आहेत, म्हणजे आपण ह्याच्यावर यू काढू शकत नाही आहे. पुढे काय करावं लागेल कोण सांगू शकतं? किंवा हा जो यू साइन थीटा आहे हा व्हर्टिकल कंपोनंट आहे का हॉरिझॉन्टल कंपोनंट आहे? यस, हा इनिशियल व्हेलॉसिटीचा कुठला असतो? व्हर्टिकल कंपोनंट असतो ना, म्हणजे व्हर्टिकल कंपोनंट इनडायरेक्टली आपल्याला मिळाला आहे. इथं हॉरिझॉन्टल कंपोनंट काय असणार? यू कॉस ऑफ थीटा, यू कॉस ऑफ थीटा. ओके, आणि इथला हॉरिझॉन्टल कंपोनंट काय असणार? व्ही कॉस ऑफ 30. पण हॉरिझॉन्टल कंपोनंट काय असतात? सेम असतात. म्हणजे आपल्याला आणखीन एक हिंट मिळते, यू कॉस ऑफ थीटा शुड बी इक्वल टू व्ही कॉस ऑफ 30. ओके, व्ही कॉस ऑफ 30 एक इक्वेशन मिळालं. याची लागणार आहे की नाही आपल्याला माहित नाही, पण मी तुम्हाला सांगितलं हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट हे आपलं इक्वेशन मिळू शकतं. आता काय करता येईल सांगा मला. हा ओ पॉइंट आणि पी पॉइंट याच्यावरनं व्ही मधलं काय रिलेशन काढता येतं का? टाइम दिला आपला, किती वेळ लागतो पी पर्यंत जायला? पी पर्यंत जायला ओ पासून पी पर्यंत 2 सेकंद लागतात, म्हणजे टाइम माहित आहे. हॉरिझॉन्टल कंपोनंट घेतला, तर व्हर्टिकल कंपोनंट घेऊन बघूया. इथला व्हर्टिकल कंपोनंट काय असणार? व्ही साइन ऑफ 30. इथला व्हर्टिकल काय असणार? यू साइन ऑफ 30. टाइम किती लागला आहे? 2 सेकंद, 2 सेकंद. सो इथं मी इज इक्वल टू व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी फॉर्म्युला युज करून बघतो. इथं ओ आणि पी ला कायनामॅटिकल इक्वेशन, सेकंड कायनामॅटिकल इक्वेशन, व्ही इज इक्वल टू यू प्लस एटी फॉर्म्युला युज करायचा आहे मला व्हर्टिकल साठी. तर व्ही च्या ऐवजी व्ही साइन ऑफ 30 इज इक्वल टू यू च्या ऐवजी यू साइन ऑफ 30.
यू साइन ऑफ 30 हा मायनस मायनस जी एच ऐवजी मायनस जी इंटू टी किती आहे 2 सेकंद हे काय तर बघा व्ही साइन ऑफ 30 व्ही साइन 30 ची व्हॅल्यू माहिती आहे साइन 30 ची व्हॅल्यू किती आहे 1/2 सो आला व्ही बाय टू इज इक्वल टू यू यू कॉस ऑफ थीटा पाहिजे सॉरी 30 चा अँगल आपल्याला थीटा माहित नाही आहे यू कॉस ऑफ थीटा यू साइन ऑफ थीटा यू साइन ऑफ थीटा मायनस 20 मायनस 20 सो इज इक्वल टू यू साइन थीटाची व्हॅल्यू काढले बघा आपण इथं ती पुट अप करू शकतो किती आहे 30 आहे ओके सो फी बाय टू चा आंसर काय येणार फी बाय टू इज इक्वल टू साइन थीटा व्हॅल्यू 30 मायनस 20 इज इक्वल टू 10 10 म्हणजे व्ही मिळाला डायरेक्ट किती आला 20 एक व्हॅल्यू आपल्याला मिळाली आता काय अवघड नाही आहे सो आपला काय करायचं व्ही काढायचा होता व्ही काढायचा होता आणि थीटा काढायचा होता ओके व्ही ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला किती 20 नाही यू काढायचा ना आपला यू काढायचा व्ही मिळाला सो सांगा आता कसं काढता येईल व्ही मिळाला यू काढायचा आहे व्ही 20 मिळाला वरचे कुठले इक्वेशन युज करतायत फक्त बघा इथं युज करता येईल का बघा इक्वेशन नंबर 1 लिहिलंय मी प्रत्येकाने थोडासा विचार करा इथं थीटा माहित नाही आहे यू माहित नाही हे इक्वेशन युज करता येत नाही आहे पण हे इक्वेशन युज करता येईल इथं आपला ओके व्हॉट इज यू काढायचं आहे यू कॉस ऑफ थीटा यू व्ही दिलाय ना आपला यस कसं सोडवते सांगा विशाल तर यू साइन थीटा इज इक्वल टू 30 मध्ये फक्त ऑप्शन घातले तरी येते यू साइन थीटा इज इक्वल टू 30 याच्यामध्ये ठीक आहे इथं आपण काय करूया यू कॉस थीटा इज इक्वल टू व्ही ची व्हॅल्यू 20 आली आपण कुठं करूया 20 आणि कॉस 30 ची व्हॅल्यू √3/2 म्हणजे यू कॉस थीटा मिळाला यू कॉस थीटा मिळाला तर यू साइन थीटा मिळाला दोन्हीचा रेशो घ्या साइन अपॉन कॉस टॅन म्हणजे यू यू कॅन्सल होईल हे इक्वेशन इथे लिहितो बघा मी यू कॉस ऑफ थीटा इज इक्वल टू त्याला 10√3 या दोन्हीचा रेशो घेतला तर यू यू गेट्स कॅन्सल साइन अपॉन कॉस टॅन सो टॅन ऑफ थीटा किती मिळाला टॅन ऑफ थीटा इज इक्वल टू बघा रेशो घेतल्यानंतर 1/√3 1/√3 1/√3 ना 1/√3 सर ओनली √3 √3 येणार हे 30/10√3 आहे म्हणजे 3/√3 म्हणजे √3 येणार फक्त √3 सो थीटा किती डायरेक्ट सांगा बघा आता 60 डिग्री व्हेरी गुड 60 डिग्री म्हणजे अँगल मिळाला 60 अँगल मिळाला का ना लगेच ऑप्शन कडे जायचं अँगल वरून फक्त कन्क्लुजन काढता येते का बघायचं नाही आहे दोन ठिकाणी 60 60 आहे तुम्हाला यू पण काढावा लागेल आता काय करायचं ही थीटाची व्हॅल्यू कुठेही पुटअप करायचं याच्यामध्ये पुटअप करा यू च्या ठिकाणी यू साइन थीटा इज इक्वल टू 30 मध्ये थीटा पुटअप करा तर साइन 60 √3/2 म्हणजे यू ची व्हॅल्यू मिळेल आपला सो यू ची व्हॅल्यू मिळते किती 20√3 20√3 सो आन्सर शुड बी सेकंड थोडासा लेंथी क्वेश्चन आहे डाटा क्लिअरली दिलेला नाही आहे बरेच इक्वेशन आपल्याला लाल लागतात थोडासा विचार करा नंतर तुम्हाला याचा स्क्रीनशॉट हवा असेल तर पाठवतो मी ओके क्वेश्चन सॉल्व्ह करून बघा नंतर आणखी पण सोपं आहे ह्या दोन पॉइंटला तुम्हाला कायनामॅटिकल इक्वेशन युज करायचे आहेत क्वेश्चन नंबर 12 बघा मला वाटतं किती क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये बघूया आपण क्वेश्चन नंबर 19 क्वेश्चन आहेत हा एक क्वेश्चन आपण बघूया आता क्वेश्चन नंबर 12 बघा काय आहे डायग्राम तर अवघड दिसते मोठी दिसते मे बी क्वेश्चन सोपा असू शकतो काही वेळेला दिसतो तसा अवघड क्वेश्चन नसतो लक्षात घ्या काय दिलाय बघा आपण क्वेश्चन बॉडी इज प्रोजेक्टेड अप अ स्मूथ इन्क्लाइन प्लेन ही बॉडी ह्या स्मूथ इन्क्लाइन प्लेनवर आपण प्रोजेक्ट केली अशी इथून अशी मी थ्रो केली आणि ती ह्या इन्क्लाइन प्लेनवरून अशी चाललेली आहे
बॉडी इज मुविंग ऑन द स्मूथ इनक्लाइन प्लेन. समझा बॉडी ही अशी इथपर्यंत इथपर्यंत आली आणि इथं आली, एकदम फास्ट मी प्रोजेक्ट केली, बॉडी अशी स्लाइड होत अशी आली, बॉडी ह्या डायरेक्शनला अशी स्लाइड होत आली असं कन्सिडर करा. बॉडी इज प्रोजेक्टेड अप द स्मूथ इनक्लाइन प्लेन, म्हणजे बॉडी अशी या डायरेक्शनला आपण प्रोजेक्ट केली ऑन द स्मूथ इनक्लाइन प्लेन लाईक दिस. तर काय होईल सांगा बघा, इथून इथून अशी प्रोजेक्ट होणार लाईक दिस. कळतंय का? मी तो डायग्राम खाली घेतो इथं. कळतंय? बॉडी अशी तुम्ही प्रोजेक्ट होईल. आता क्वेश्चन काय दिला बघा, इनक्लाइन प्लेन लेंथ दिलेला आहे 20√2. लेंथ ऑफ द इनक्लाइन प्लेन दिलेला आहे, स्मूथ इनक्लाइन प्लेन म्हणजे इथून इथपर्यंत डिस्टन्स दिलेला आहे 20√2 मीटर. विथ व्हेलॉसिटी ऑफ यू फ्रॉम द पॉइंट यम, फ्रॉम द पॉइंट यम एज शोन इन फिगर, द अँगल ऑफ प्रोजेक्शन इज 45 degrees. अँगल ऑफ प्रोजेक्शन इज 45 degrees and the top is connected to the well of diameter 40 meter. ya well chi ji width ahe hi 40 meter diagram madhe dilele ahe. If the body just manages to cross the well, what is the value of v, mhanje tachi velocity kiti asel ase vicharlele ahe. itun project hotan tachi velocity kiti paije, kiti velocity paije jene karun hi just well la cross karel. ta well la cross karun hi indirectly hi range dilele ahe na tumhala. yes, क्रॉस करायचं असेल विहिरीला क्रॉस करायचं असेल तर विड्थ विड्थ क्रॉस करायला पाहिजे. म्हणजे ही विड्थ म्हणजेच काय आहे, विड्थ म्हणजेच रेंज ऑफ प्रोजेक्टाइल आहे. एक हिंट तुम्हाला मिळाली, विड्थ म्हणजेच काय असणार आहे, रेंज ऑफ प्रोजेक्टाइल. आणि काय काढायचं आहे, व्ही व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन काढायचं आहे. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ व्ही, इथं व्हेलॉसिटी यू आहे इनिशियल, इथं व्हेलॉसिटी यू आहे, पण इथून प्रोजेक्ट होताना व्हेलॉसिटी वेगळी असणार ना, ती व्ही दिलेली आहे आणि ती व्ही काढायची आहे जेणेकरून हे व्हीर क्रॉस होईल, हे रेंज क्रॉस होईल. तर रेंजचा फॉर्म्युला सांगा, व्हॉट इज फॉर्म्युला फॉर रेंज ऑफ प्रोजेक्टाइल. आर इज इक्वल टू व्ही स्क्वेअर बाय जी, आर इज इक्वल टू व्ही स्क्वेअर साइन 2 थीटा अपॉन जी, साइन 2 थीटा अपॉन जी, व्हेरी गुड. पण हा आर म्हणजे 40 मीटर दिलाय, सो 40 इज इक्वल टू यू स्क्वेअर, हा यू स्क्वेअरच्या ऐवजी तर व्ही स्क्वेअर येणार, इथं व्ही नोटेशन घेतलाय आपण, साईन ऑफ 2 थीटा अपॉन जी. पण बघा ही व्हर्टिकल लाईन आहे, हा हा अँगल 45 दिलाय त्यांनी, हा 45 असेल तर अपोजिट 45 आला, म्हणजे इनडायरेक्टलीचा अँगल ऑफ प्रोजेक्शन किती आला, 45 आला. टोटल 90 आहे, 45 45, म्हणजे हा थीटा 45 आहे, 45 × 2 म्हणजे 90, साईन 90 ची व्हॅल्यू किती असते, 1 असते, म्हणजे व्ही स्क्वेअर अपॉन जी, जी ची व्हॅल्यू आपण 10 घेऊया. सो व्हॉट इज व्ही स्क्वेअर, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू 400, म्हणजे व्ही किती आला, व्ही इज इक्वल टू 20 मीटर पर सेकंड. म्हणजे व्हेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन शुड बी इक्वल टू 20 मीटर पर सेकंड, किती आला 20 मीटर पर सेकंड. आता व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ व्ही म्हणले ना, पण आन्सर त्यांनी हे दिलेलं नाही आहे, आन्सर दिलेलं आहे लास्ट. कसं येतं बघा, त्यात गोंधळ आहे. काय काढायला सांगितलेलं आहे, व्ही तर आपला बरोबर आलाय 20 मीटर पर सेकंड, ऑप्शन मध्ये पण आहे, पण काढायला काय सांगितलंय बघा, व्हॉट इज इट्स व्हॅल्यू ऑफ व्ही. अ बॉडी इज प्रोजेक्टेड अप द स्मूथ इनक्लाइन प्लेन with velocity of u from the point m as shown in figure, the angle of projection, angle of inclination is 45 degree and the top is connected to the well of diameter this, body just manages to cross the well, what is the value of v, v. v tar 20 yeto. Yes, V काढायचं असेल तर आन्सर 20 येणार, त्यांनी लास्ट दिलंय, मे बी त्यांनी यू काढला असेल. बरं, यू काढायचं असेल तर कसं काढू शकतो सांगा बघा, याच्यामध्ये व्ही तर 20 येणार इथला रेंजच्या फॉर्म्युल्यावरनं. यस, हाऊ टू कॅल्क्युलेट यू, यू कसं काढू शकतो आपण,
बोला लवकर. एनर्जी कंजर्वेशन. एनर्जी कंजर्वेशन यूज करू शकतो आपण. ओके मास दिलाय, मास ऑफ द बॉडी दिलेला आहे नाही आहे, मास ऑफ द बॉडी दिला नाही आहे म्हणजे कंजर्वेशन ऑफ एनर्जी यूज करता येणार नाही आहे. कंजर्वेशन एनर्जी नसेल तरी स्मूथ बॉडी आहे, मग स्मूथ बॉडीवर एक्सेलरेशन कॉन्स्टंट असतं. कायनामॅटिकल इक्वेशन यूज करूया आपण. सो व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस टू एस. कारण का तुमचं उत्तर बरोबर आहे, म्हणजे तुमची हिंट बरोबर आहे. कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी यूज करू शकतो आपण इथं, कारण स्मूथ असल्यामुळे फ्रिक्शन नाही आहे, एनर्जी लॉस नाही आहे. पण मास ऑफ द बॉडी दिलेलं नाही आहे, मग पोटेन्शियल एनर्जी घ्यायची असेल तर मास ऑफ द बॉडी माहित पाहिजे. मग कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी हा क्वेश्चन सोडवू शकत नाही आहे. मग हा यम पॉईंट म्हणजे बॉटम पॉईंट आणि हा टॉप पॉईंट या दोन्हीमध्ये मी कायनामॅटिकल इक्वेशन यूज करतो, व्ही स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस टू एस. ओके व्ही स्क्वेअर म्हणजेच 20 स्क्वेअर. ओके इज इक्वल टू यू स्क्वेअर एज इट इज, मला कॅल्क्युलेट करायचं आहे. हा आता इथं एक्सलरेशन किती घेणार, हा टू ए ची व्हॅल्यू किती घेणार सांगा बघूया. यस एनी वन, जी साइन ऑफ थीटा. व्हेरी गुड, जी साइन ऑफ थीटा, जी साइन 45. फक्त आता ही सुद्धा बॉडी ना स्मूथ सरफेस वरून चालले, पण दुसरा कुठला फोर्स नाही आहे, फ्रिक्शन नाही आहे. सो इट इज ऑल्सो मुव्हिंग अंडर ग्रॅव्हिटी, अंडर ग्रॅव्हिटी मोशन मध्ये आहे. त्यामुळं ह्या बॉडीवर बॉडी अशी इन्क्लाइन प्लेन वर अशी तिरकी चालले तर याचा जी जो असणार आहे तो इकडे असणार, पण त्याचा कंपोनंट इकडे असणार. हा किती असणार आहे, हा जी साइन ऑफ थीटा असणार, जी साइन 45. आणि तो बॉडीच्या मोशनला अपोज करायला म्हणजे मायनस असणार. सो मायनस 2 इंटू हा ए म्हणजे जी साइन ऑफ 45. क्लिअर झालं का? यस यस क्लिअर. पी स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस टू एस पाहिजे तर 45. आणि एस ची व्हॅल्यू किती दिली त्यांनी, एम पासून इथपर्यंत किती डिस्टन्स कव्हर होतोय म्हणून दिलेला आहे, 20√2. हे कॅल्क्युलेशन करून बघूया आपण. सो 400 इज इक्वल टू यू स्क्वेअर मायनस 2 इंटू जी ची व्हॅल्यू 10, साइन 45 ची व्हॅल्यू 1 इंटू हा 20√2 एज इट इज, रूट टू गेट्स कॅन्सल. सो इथं 400 पाहिजे होत. सो 400 इज इक्वल टू यू स्क्वेअर मायनस, हे किती उरलं बघा, 200 इंटू किती आलंय, 400 येत. बरोबर आहे का बघा, ओके म्हणजे यू स्क्वेअर किती आला, 800. सो व्हॉट इज यू, 20√2. मला वाटतं त्याने आन्सर दिलेला आहे लास्ट, आपला लोटस एक थर्ड, म्हणजे त्यांनी जर लास्ट आन्सर दिला असेल तरी ते मेन्शन पाहिजे व्हॉट इज व्हॅल्यू ऑफ यू. कळते का, क्वेश्चन त्यांनी चुकीचं दिलेला आहे. फी काढायचं असेल तर 20 आन्सर बरोबर आहे, व्हॉट इज वेलॉसिटी ऑफ व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ यू म्हणलं तर आन्सर येणार लास्ट. यस क्लिअर सर. हा ओके, क्वेश्चन नंबर 12 चा आन्सर आपण लास्ट घ्यायचा आहे. यू जर काढायचा असेल तर, फी काढायचा असेल, आन्सर येणार थर्ड. ओके आता नेक्स्ट जे क्वेश्चन आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया, वेळ झालेला आहे पुढच्या लेक्चर्सचे. आपण नेक्स्ट लेक्चरला